एकदम. आणि आयन पाठवल्यान ते पाठवल्यान किती पाठवल्यान ते बघा. हो बघा, हे दोन तर लयच मोठे आहेत. ह्यो एक तर मंडळी ह्यो आता आहे ठेवतोय मी साईड काय. हो बघा, हा मस्त वेगळी अगदी सगळी. तर मंडळी तुम्ही बघू शकता तो सरसरीत आवाज अगदी मस्त येतात अगदी. तर साराक आता उकळी इली आणि दीपाली हे मासे टाकून येतात. खाडीतल्या माशांचा सारा ह्या बघा. हाय बाक्को भाजलेलो शेड्याचो गर म्हणजे शेतूक. त्यांच्यानं प्रॉन्स हे फ्राय केलेले शेतूक प्रॉन्स. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. आणि मंडळी आता वाजले सकाळचे 5 आणि मी एकटोच उठून आंघोळ पांघोळ न करता घराच्या बाहेर पडलं आहे. कारण पण स्पेशल की मी 4 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकले होते आमका पावसाळी वानाचे मासे खाऊचे आहेत. तर आम्ही गावात जायचा काय नाही. तर दीपाली नाही म्हणत होतं. मी तुमका प्रश्न विचारला होता तर कमेंट्स काय एवढे 500-600 लोकांनी कमेंट केल्याने होते आणि 90 ते 95% लोकांनी सांगितलं की गावात जा आणि मासे खाऊन शनिवार रविवारी येवा म्हणून. तर मंडळी जाणं येणं शक्य नाही, खर्चाचो पण बाबा प्लस भावी जियाचा स्कूल माझं ऑफिस त्यामुळे तर जाणं शक्य झालं नाही. पण ह्यो व्हिडिओ विठ्ठलापर्यंत पोचलो आणि विठ्ठलान तातडीन लगेच आमच्या गावचे वानाक जे त्या दिवशी मासे भेटले ते काल महाकाल ट्रॅव्हल्सवरसून पाठवल्यान आणि ते आज आमच्या विको नाक्याका गाडी येणारा ट्रॅव्हल्स येणारा. तर त्यांचा फोन येलो. मग मी एकटोच उठलं आहे आंघोळ पांघोळ न करताच. चावी घेतल्याने वाटेक लागले. भावी जिया दीपाली सर्व झोपलेले आहेत. तर आता गाडी येत आणि ते मासे घेऊया आणि आपण घरात घेऊया. चला लेट्स गो गाईज. व्लॉग स्पेशल होणार आजचं. महाकाल ट्रॅव्हल्स दिलेली आहे आणि मी आमचा वस्तू घेत आहे. हो देवा पार्सल आमचा. ओके धन्यवाद धन्यवाद. चला बाय. गणपतीचं बुकिंग चालू झाली आहे. ओके ओके नक्की. गावात जायचं असलं तर महाकाल ट्रॅव्हल्सने नक्की जावा. बुकिंग चालू झालेली आहे. तर मंडळी हे बघा पार्सलीला आणि आता मी जात आहे. चला तर मंडळी चला बॉक्स घेतलं आहे मी. बघा आता जाऊया. तर मंडळी चला बॉक्स खोलून बघूया कसे मासे आहात ते. तर मंडळी मी आता खोलतोय. अरे बापरे, म्हणजे बर्फ हा तसोच हा. म्हणजे काय फ्रीजरमध्ये ठेवची गरज नाही. असा हा तसोच ठेवूया का. म्हणजे असाच पॅक करून ठेवूया. फ्रीज मध्ये राहणार पण नाही. अरे बर्फ हा तसोच हा कायच झालेलं नाही. मी मध्ये पाणी झालं असं. तर म्हणजे हे पॅक करून ठेवूया आपण आणि नंतर बनवता तेव्हाच उघडायचे ना. तर मंडळी आता वाजले किती लय वाजले 12 वाजत इले आणि आता मी पेटी खोललंय. हे बघा ताजो माल एकदम चमकता बघा. स्किन एकदम ताजो फडफडीत माल आहे बघा. स्किन ते फ्रेश असतं मासे. हा मग हे बघा एकदम. आणि आयन पाठवल्यान ते पाठवल्यान किती पाठवल्यान ते बघा. हो बघा, हे दोन तर लयच मोठे आहेत. ह्यो एक हे दोन लयच मोठे आहेत. बाकी छोटे आहेत. छोटे म्हणजे कसले ह्यो आमका एक बस झालो आहे ना दीपाली. 1 2 3 4 5. आणि मंडळी तुमका खोटा वाटत. मी आई विचारले ह्या एवढे मासे पाठवण्याची प्राइस किती. फक्त 500 रुपये. म्हणजे 250 रुपये किलो. आणि हे सर्व माका वाटतात 2 किलो झाले 500 रुपये. आणि माका वाटतं ट्रॅव्हल्स का काहीतरी 200 रुपये. मग 700 रुपये एवढे मासे. हा मुंबई काय ह्यो मासोच विकलंच तर ह्यो 500 रुपये एकच जाय. मग आपल्याला एवढं ताजं नाही पप्पा आणि एवढं ताजं तर भेटणारच आपण नाही. काय करूया तिकडे जाऊया आणि 4 मासे तिकडे लावूया. पैसे हे बघ काय 200 रुपये. काय दिमाग हे बघा एकदम बुळबुळीत आहेत. म्हणजे एकदम ताजे मासे. एकदम फ्रेश मासे. मुंबईत पण एवढे भेटणार. स्किन बघा काय आहे तो कलर चमकता ताजो माल. तर मंडळी ह्या ना संध्याकाळी पप्पा आणि आई पप्पा गेले होते आणि गंधर्व महाकाल ट्रॅव्हल्स वर पाठवल्याने. हे बघा संध्याकाळी 5:30 वाजता काहीतरी काय 3 वाजता देवगड वरसून पाठवल्याने आणि सकाळी 5:30 वाजता महाकाल ट्रॅव्हल्स आमच्या विको नाक्या कायली आणि मी थंय 5:30 वाजता सकाळी जाऊन घेतले. हत तसे ताजे मासे बघा. बर्फ घालून दिल्या. अशी पेटी हवी त्यामुळे बर्फ ना वितळत नाही. बघा बर्फ हा तसोच हा. हे बघा बर्फ केवढा हा तसो हा बर्फ घालून दिलेलो.
त्यामुळे हे ताजे फडफडीत रावले. आणि महाकाल ट्रॅव्हलचा नंबर हवं असलं तरी देन, म्हणजे तुम्ही तुमका काय वस्तू पाठवची असले, हाणूची असली गावावरसो तर देऊ शकतात. आणि मुंबईचा त्यांचा हे पण सुरू झालेला बुकिंग, गावात जाऊचा गणपतीक जाऊचा बुकिंग पण सुरू झाला. नंबर हवा असला तुम्हाला बुक करूचा असला तर त्यांना करू शकतात. चला आता मी जातोय. हे काय आमच्याकडे हे नाही, सुरी नाही एवढी मोठी, जात आहे आणि कापून हाणतो. आणि हे आता कोणाक देऊची असं झालेलं आहे. एक आम्ही मोठो आणा ह्यो मी नेतोय कापू का, एक बस झालो. आणि एक तंदुरी करतो आम्ही छोटवाला एकदम. हा वाला छोटं वाटतं. हा ह्यो करूया का जरा मोठो करूया तंदुरी? तो मोठं वाला काढा. तिका अर्चन तो देऊया ना. हे बघा थांब. मोठं दिवा तिका. हा वाला. हा छोटवाला तंदुरी कर. हे बघा, ह्यो छोटवाला तंदुरी कर. अरे मासे आणले, गावावरसून आणले. होय मासे आहे बघ, खाडीतले, आमच्या खाडीतले. एक नंबर 208 आहे. कशा आहेत ना, चांगले आहेत ना, एक नंबर आणि ताजे आहेत ना एकदम ताजे. आता तुम्ही निसटतात. हा एकदम बुळबुळीत. हे काल टाकलेत गाडीवर ट्रॅव्हल्सवर आणि आता आले ते. पण अजून एकदम हे एकदम हा ताजे. बुळबुळीत एकदम ताजे आहे. ते मंडळी कापून घेते, तुम्ही बघू शकता ताजो कसो आतो मासो एकदम. एकदम फ्रेश मासो हा. ती पण हडबडली आहे बघा. हा, हा. एवढं ताजं मासो कधी मुंबईत बघितलेलं नाही. चिकट आहे ते. एकदम चिकट आहे. खाडीतले ते आमच्या. ते मंडळी कापून घेते, तुम्ही बघू शकता ताजो कसो आतो मासो एकदम. एकदम ताजं आहे बघा. मस्त दणकट आहेत ना. कापत पण नाही काटे, झारे सूर्यन कापत पण नाही काटे, एवढे मजबूत आहेत. हे बघा ना काटा किती कडक आहे. कडक आहे काटो. हायचे मासे नाही आहेत ते. तर म्हणजे हे तंदुरीसाठी मी करून घेते तुमच्याकडचं अख्खो. हे तंदुरीसाठी मी कापून घेते एकदम ताजं फडफडीत. पोट साफ करून घेते आधी. तर म्हणजे झाला आता साफ करून दिल्याने. ह्या सारासाठी घेते मी. ह्या सारा टाकल्यानंतर जरा चव वाढत. मंडळी मासे साफ करून आणलेले तुकडे मोठे आहेत ना. मोठे हे अख्खं असणार हा. तंदुरीसाठी, फिश तंदुरी करायसाठी अख्खं. आता धुवून घेऊया. आज संडे स्पेशल. संडे स्पेशल जाऊशी गावातले मासे खाडीची. गाईस आता मम्मी पिसले आंघोळ घालते. आता मीठ लावून ठेवतो हे माशांका. नंतर मग तंदुरीचा त्याचा मसाला पण लावतो. म्हणजे मी आता इलय कोळसो घेऊन इलय. कापून आणून देऊन परत मी कोळसो आणून गेलंय. आणि आता कोळसो घेऊन इलय. ती आता भट्टी पेटवची आहे. आणि दीपाली फोडणी देतात, कारण खाडीतल्या माशांना आम्ही फोडणी देतो. चव लागते जरा. फ्रेश आहेत ना मासे. ती पण हडबडली म्हणतात, लय फ्रेश आहेत मासे. ती कापणारे म्हणून तिची अरे धार नाही लागत होती ती का. काटो हा काटो पण जाड होतो ना. मोठं होतं तो मासो. ते का जमत नव्हतं कापू. तर हा आता वाटाण वतलाय ना मस्त बारीक लावून अगदी. हा बरोबर दीपालीने हा मीठ लावून ठेवला नव्हता, तर आता हे घेऊन घेता मस्त.
पांढरे शुभ्र आहे ना. तर साराग आता उकळी या आणि दीपाली हे मासे टाकून येता. हे बघा. सगळे पोटावरचे डोका बिका सगळं. हाय आम्ही आता भट्टीची तयारी करतो. हो बघा आम्ही कोळसा आणलाय 2 किलो. हो. हा 2 किलो कोळसा आणलाय. तो आता हे टाकतो 140 फक्त 70 रुपये किलो आहे. तर आज सक्सेसफुल होता का बघूया आम्ही आमची बार्बिक्यू. चला या टाक कोळसा टाक मोठे आलो मासो आपल्या मनावर घेतलं ना. माझ्याबरोबर हिला पण शेलार नाकार आम्ही गेलो होतो. एवढ्या पावसात पाऊस लागता आणि पाठीमागे छत्री धरून होता. डाळून घेतात. तर मंडळी ह्यो आम्ही काय कशापासून मागवलं होतं दीपाली? झेपट्यापासून मागवलं होतं. ह्यो वेगळो ह्यो बघ. ह्यो 180 रुपये एवढेशे. हा हे ह्यो एवढं 180 रुपये. आणि ही सर्व पिशवी भरलेली आहेत. वजन आहे थोडा. वजन असलं तर वजन नाही, पण हे जळतात काय बघूया आता. हे जास्त नको अर्धेच ठेवा. हे ठेवा बाकीचे. हे थोडं ठेवा. थोडं हे फक्त जाळूसाठी ग. हे तर स्टायलिश आहे वाकडे तिकडे. लाकडा बिकडा जळवून टाक. मग ती लाकडात जळवलेली आहे. मग लाकडाच ठीक आहे. मी काय म्हणते दगडी कोळसा. तो नाही भेटलो दगडी कोळसा. ठीक आहे चला पेटून बघा. तर म्हणजे आता आम्ही पेटवतो. तर म्हणजे सर्वात मुश्किल काम या जळवचा भट्टी. आणि आम्ही शेवटी पेपर बिपर सर्व झाला. पेपर बिपर सर्व टाकून बघितलं. या भावीचा पुस्तक आणलं गेल्या वर्षीचा. शेवटी दीपालीने डोका लढवल्या की करटेशिवाय काय नाही होणार. तर आता शेवटी पेट घेतल्या ना. हे बघा आणि कर्टेन पेट घेतल्या ना. त्यामुळे आता काय टेन्शन नाही. फक्त खूप मारून भीती काय वाटतं एकच काय हे धूर बीर लागला तर ते पाणी बिनी यायचा. ते खिडकी बंद कर. धूर दिसलं तर पाणी सुरू व्हायचा. सर्व घरात पाणीच पाणी होऊन जाय. सेन्सर असतं ना ते. तर म्हणजे हे आता मॅरिनेशन साठी दीपालीने मसालो बनवले ना. हे बघा नाही घेऊ ह्याचं एवढे तंदुरी मसाला चिकन तंदुरी आणि त्याच्यामध्ये आगळ टाकलो. थोडंसं तेल टाकूया याच्यात आणि लिंबू पण टाकलास तरी चालू शकतं. तर मंडळी आता हा मॅरिनेशन लावलं नव्हतं. तो मसाला आहे लावून घेता. हे बघा त्या आईचा फोन येलो. व्यवस्थित सर्व मसाला आता लावून घेता दीपाली. आणि ते आग पेटली आमची. लाल नाही कलर नाही याच्यामध्ये ना. त्याच्यामुळे फूड कलर नाही याच्यात. हॉटेल कसं लाल दिसतं. लाल करून टाकतो ना. पण हे भाजल्यावर एखाद्या वेळी लाल होऊ शकता. हे कलर टाकणारच ते काय ऐकणारच काय आमचा. तर बघा म्हणजे पूर्ण व्यवस्थित दीपाली सगळीकडसून मसाला वगैरे लावून घेतल्या ना. आणि मीठ टाकून ठेवलं नव्हतं. मीठ लावलं होतं मग तुम्ही नाही. हे झाला. हे थोडा 10-15 मिनिटं आता ठेवून देत. प्रॉन्स घेऊया. आणि आता प्रॉन्स पण तेंगा पण असं मोरू देत जरा मसाला. मुरल्यानंतर मस्त अगदी लागत. भेगा मस्त पाडवून दिल्या पाटल्याने. पाटली ना. तर मंडळी चला आग पेटली का बघून येऊया. दीपाली का ह्या काम करू देत. तर मंडळी हे 4 तुकडे दीपालीने फ्राय करून टाकल्या ना. हे बघा मग आता हे फ्राय होती. सार झालं ना रेडी. हे बघा सार रेडी झाला. आणि हे पण आता रेडी होतं. थोडेसे प्रॉन्स आता दीपाली फ्राय करणार. आणि बाकीचे आम्ही तंदुरी कबानी करणार. त्याची तंदुरी करणार. हे बघा चला मंडळी आज पहिल्यांदा तंदुरी बनवतो आम्ही. तर मंडळी तुम्ही बघू शकता तो सरसरीत आवाज अगदी मस्त येतं. अगदी म्हणजे मध्ये हे ठेवल्यानं कोणबी ठेवल्यानं आणि बाजूका गुंजी ठेवल्यानं बाजूका. हे बघा तर आता हे बघा मस्त कोळसे पेटले. आता काय सळेल लावणार ना. हो सळेत लावणार. हे सळी धुवून आण भावी. लय वेळ गेलो अर्धाच गेलो एका पेटला. तरी आम्ही करटे बिरटे घातले म्हणून ते वेगळा भेटले. आणि पाऊस जरा असं गेलो. हा काय गार्डन मध्ये फिरतात की काय पाऊस. पकड ती सळी जी असं हात पकडू जी पकड. आता टेबल हा नीट पकड. पुढे घालशील. याच्यात धागा काढला ना. काढले ना. हातात घालशील ना सळीला. कामगार
एकात राहतील का सगळे प्रॉन्स? नाही राहणार. दोन आणलंय ना मी. जसं लांब ठेव नाहीतर याच्यात मध्ये काय ते असं काकडी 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 ना कॅप्सिकम वगैरे असं. चार खातात एका. 4 मग अजून एक काढा. ठेवा ना हे भाजत ते दवसर ना ठेवून ठेवा. आणि म्हणजे हे ठेवते भाजी. तिकडे गॅस आहे तिकडे. अजून वेळ लागेल. मी केलं. दुसरे आणि तूप आणू का? आपलं तूप नाही बटर. हा बटर बटर लावायचं जरा. हा. मस्त चरचरीत भाजते. आणि प्रॉन्स पण मोठे होते. तर म्हणजे ह्यो आता आहे ठेवते मी साईडला. हो बघा मस्त पैकी अगदी सगळीकडसून मसाला दुसरा लावला होता. त्याच्या कागद ते बाहेर शिजलेला. असं ठेवलंय मस्त पैकी. हो बघा. आणि आता रोला आमचा मोठा काम म्हणजे हे ठेवते. एका आता त्यांका पण उभेच ठेवा आता काय करणार. नाही उभे पर्याय नाही. नाही. नाही हे बघा हे ठेवून घेते आणि एका काही ठेवतंय असं. लागू दे का भाजतील ते भाजते. माझे एका ना नळी आणलं नाही आम्ही. काय फूक मारू? हा फूक मारू. हा. नाहीतर असं नळी वही म्हणजे? आणू. नळी अशी फुकणी. फुकणे. तर फायनली भाजलो मासे. अगदी सरसरीत भाजलो हा. सरसरीत पण तो भाजलो. काय माहिती आम्ही असाच टाकला होता का. मी सांगेल होते का सळी लावा. तुम्ही ऐकलंच नाही सळी. उचलू गावलोस. असं नाही असं नाही असं नाही थांब, थांब, थांब. तसं ना पूर्ण चमचो घाला. उभो उभो. हा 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 मी काढते. तू टाकतो बाकी हे plate घे. प्लेट घ्या लवकर. हा ठेवायचं. सरळ सरळ अरे सरळ. सरळ कर. हा जसं मासू आहे तसं प्लेट काढा. हा पकड टाकशील. कोलंबी आणलं. कोण मंडळी मासं तर झालं भाजून. आता जरा कोलंबी भाजून घेऊया. थांब जरा हे भाजू दे मस्त वेगळी अगदी. मी घेऊ का जेवण अडवते थांब थांब झाला. म्हणजे असं. मध्ये ठेवा. हा जास्त थोडस मध्ये जास्त. तर म्हणजे आता परफेक्ट कुक करतोय मी. आणि याच्यात फूड कलर टाकलेला नाही त्यामुळे लाल त्याच्यामुळे कलर लाल येणार नाही. व्यवस्थित अगदी हे होणार. आपण तो आपलं काश्मीरी लाल टाकू गयो. हा. तरी पण ठीक आहे फूड कलर नको आपल्या. व्यवस्थित भाजला. हा बघा सणसणीत भाजलो मस्त वेगळं. आणि पेचलो अक्षरशः उचलून गेलो होतं. मस्त वाटलं. हा एक नंबर स्मेल येतो. जिया वाट बघता बिचारा. लय वाजले. आणि पाऊस पडत आहे बघा. वातावरण थंडगार झाला. आणि हैसर हे शेंगडा भाजतात. बटर बटर लावून घातलं ते का मस्त भाजला सगळी. कुरकुरीत झाल्यात. हे बघा आणि आग पण मस्त. आता ते कोळशे आता पेटले मस्त पेटली म्हणजे ते का आता. बरोबर 1.5 ते 2 तास लागतं. पण आमका माहित नाही होता. आम्हाला माहित नेक्स्ट नव्हतं टाइम पासून सकाळी उठल्यावर ते आग पेटवून पेटवून ठेवूया. नंतर मग आरामात. हे बघ मस्त भाजलेत अगदी. आता जाऊया आपलं. हे भाजले चला आता जेवूया. नाही तर खराब की लोक बघ मस्त अगदी कुरकुरीत भाजले. तर म्हणजे दीपालीन सर्व आता बाहेर घेऊन येला. ह्या बघा माशांचा सार. ह्या अगदी आमच्या खाडीतल्या माशांचा सार हा. ह्या बघा हाय बाक्को भाजलेलो शेड्याचो गर म्हणजे शेतूक. त्यांच्यानं प्रॉन्स हे फ्राय केलेले शेतूक प्रॉन्स. आणि हे सर्व तिगवले आमची बसलेली आहेत. ही बघा ह्यांका ओरडल्यामुळे हे गप झालेले आहेत. हे बघा दोघवले मस्ती करत होते. नाही मस्ती नाही करत मग? होती. ते ता- मास्के का हाकलो सांगला ना. तर ते काय पळून गेली काय. त्यांना आता काम नको. शेवटी नको तुला. शेपटी नको. बापरे दीपाली काय केलं माझ्या पोराचं. हे देतो तुकडे घाल. तर मंडळी आम्ही आहे आता जेव बसलो आणि मी प्रॉन्स काढते. हे बघा मस्तपैकी गरमागरम हात म्हणजे आता थंड झाले ते थंड गरमागरम. झाले. 2 घेतलंय माका. भाई जॅम पण घेतल्याने. आणि आता हा जेव सुरुवात करते मस्तपैकी. हा बघा मस्त अगदी भाजलेलो हो, आपण बघू मासून. शकता. तर चला मंडळी आम्ही आता खातो. जेव्हा जेव का कसवा मासा. दीपाली एक नंबर खरंच.
मासे म्हणजे ताजे एकदम एकतर खाडीतले त्याच्या जागी ताजे फडफडीत. आणि कालचे आहेत ना, मग कालच पकडल्याने आणि कालच लगेच काल पाठवल्याने. रात्री पाठवले आणि सकाळी हैसर पोहोचले. मग किती फ्रेश आहेत ते बघा. सारातलं तर एवढं भारी लागतं ना मासो, बापरे. हे खाल्लास? हे पण भारी एकदम. हे बघ परफेक्ट अगदी भाजल्या. आणि हे जे चांबडी जाड आहे ना, हे बघ परफेक्ट अगदी भाजलो. हे बघ फर्स्ट टाइम आम्ही भाजलो पण एकदम परफेक्ट. जी भावी काय आवडला? प्रॉन्स 2 नंबर आहे का सांग. कशाला? कसं ते थंड झाले. थंड झाले. जिया काय आवडला? प्रॉन्स प्रॉन्स आवडले जिया का? आता जिया फर्स्ट प्रॉन्स संतुल्यांचा प्रॉन्स फ्राय. आणि मासे माशाचं साला खावा. फ्रेश आमटी वेगळी नाही लागत तुमका? मग खाडीतल्या माशांचे आहे ना ते. फ्रेश माशांची आमटी आहे ते. बर्फातल्या नाही हा. ताजा आहे ताजा ताजा. आहे, बर्फातला ना. आणि आता आम्ही जेवतो आणि संध्याकाळी आम्ही जाणार आहोत खैसर. कुठे? माहिती नाही का जाऊचं आपणाक तास तुमका माहित नाही. ओपनिंग सेरेमनी हा ईशा क्रिएशनच्या शॉपची. इथे त्यांचा ठाणे का. आणि आता ते आपल्या डोंबिवलीत पण येईल. ईशा क्रिएशन म्हणजे मेन्स वेअर आहे, वुमन्स वेअर आहे, किड्स वेअर स्टेशन आहे. काच डोंबिवली. स्टेशन आपल्या डोंबिवलीत. तर आपल्या बोलवलं फॅमिली ना, काय सिटी. इन्व्हिटेशन दिलेला. तर त्यांच्या शुभेच्छा देऊसाठी आम्ही जातो. तुम्ही बघा ते पण आम्ही तुमका दाखवतो. दाखव. केव्हा म्हणजे जेव केव्हा मंडळी. हे बघा ह्यांचे काय खेळ चालू आहेत ते बघा. मके भाजतात. म्हणजे आता जे मी सांगले हे आता फुकट जाणार. कोळशे असेच पेटून जाणार ते. तर म्हणता आम्ही मके भाजतो. बघा ना खरंच भाजले पण मस्त. आता वातावरण मस्त झाला एकदम. पाऊस पडून गेलो. थंड वातावरणात आम्ही गरमागरम मके. हा गरमागरम मके खाणार आहे. वा मस्त भाजतात अगदी. तर म्हणजे शॉपच्या उद्घाटनाक जाऊसाठी आम्ही रेडी झालो. यांच्याने शूज बीज पण घातल्याने. आणि आता आमच्या लक्षात येईल की व्हिडिओ दाखवचा. तर म्हणजे चला आता वेळ नाही काढूया. आमची टॅक्सी स्वतःची गाडी नाही त्यामुळे ओला केलं त्याने आम्ही जातो. चला चला. गणपती शॉपिंग इकडेच करायला. दीपाली हा कलेक्शन बघता. खरंच खूप छान कलेक्शन आहे. साड्या वगैरे. तर म्हणजे फायनली आम्ही आता घरी येऊन पोचलो. म्हणजे घरी म्हणजे आमच्या लिफ्टमध्ये येलो. आणि हा एक गिफ्ट हॅम्पर एवढा दिलेला आहे बघा केवढा मोठा. तर ह्यांका हे झालेला की आम्ही घरी जाऊन कधी बघतो काय हा आता. तर म्हणजे आम्ही फायनली घरी येलो. पण दोघोल्यांचं लक्ष ह्या गिफ्ट जवळ आहे. म्हणजे त्याच्यात काय हा आता बघूची उत्सुकता. म्हणजे हे काय खाणार तर नाही एवढा. म्हणजे खाऊची उत्सुकता नाही पण त्या आतमध्ये काय आहे एवढा मोठा गिफ्ट. आणि तापस आणि आमका कधी भारी वाटला ह्या प्रशांत कॉर्नरचा. त्याच्यानं आपल्या आमच्या प्रशांत कॉर्नरचा. त्यामुळे आपल्या कारण आम्ही जातो आणि आमका तिकडचं सर्व आवडतं. प्रशांत कॉर्नरची वस्तू काजू कतरी म्हण सर्व म्हणजे क्वालिटी माल असता प्रशांत कॉर्नरचं. त्यामुळे ह्या गिफ्ट आता इला त्याच्यात काय काय हा आता बघूची आमका उत्सुकता लय लागलेली आहे. तर खोला तुम्ही खुल जा सेम सेम. तर म्हणजे काय काय हा तर आम्ही तुम्हाला दाखवतो. ते पण काय काय सांग काय आहे. ड्रायफ्रुट्सचं काहीतरी मुखवास आहे. ड्रायफ्रुटचा नाही कचोरी आहे. पोह्यांचं हे नाही चिवडा. त्याच्यानंतर हे काय नाही ड्रायफ्रूट नाही दलमोट चिवडा. हे पण मस्त आहे.
आणि ह्यो मस्त Dry फ्रूट अँड नट मोस्ली मुजली काय मोस्ली हा हे ड्रायफ्रुट्स हे मस्त असतात ओट्स वगैरे असतात ह्याच्यात हे वेफर रोल्स हा, असतात ते roll. वेफर Okay, हा. आणि ह्याच्यात काय हे गुलकंद गुलकंद सिरप हा गुलकंद सिरप हे कुकीज आहेत हे बघ आणि main म्हणजे ड्रायफ्रूट हा बदाम काजू आणि बदाम चारच गोष्टी आम्हाला इम्पॉर्टंट 1 2 3 तुमका काय काय आवडलं ह्याच्यातलं आम्हाला हे 1 हा 2 3 नाही तीन, बरोबर हे भाजीचं खायचं हा. 2 3 हे आपल्या हे आणि त्याचे ड्रायफ्रुट्स box आवडलं आणला, त्याच्यात वेगळं वाटलं. आणि मेन म्हणजे आमका ना ड्राय ह्याचा प्रशांत कॉर्नरचे सर्व गोष्टी आवडतात आणि ह्यो बॉक्स पण इलो होतो प्रशांत प्रशांत कॉर्नरचा त्यामुळे आम्ही जरा एक्साइटेड होतं बघा हे बॉक्स फेसर होतं आपण गेलो हा बघितलं होतं आणि आम्ही म्हटलं एवढं कोण हे घेतात एवढं महागडो बॉक्स कोण असं आम्ही म्हटलं होतं तेव्हा कधी वाटला नव्हता की आमकाच तो ह्यो बॉक्स येत प्रशांत कॉर्नरचो सेम काय होतं हा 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 सेम आणि हे काय ते प्रशांत कॉर्नर आणि ते पण स्नॅक पण दिल्याने तो पण प्रशांत कॉर्नरचोच हा. त्याच्यात काय काय हा त्याच्यात काय त्यांचं हे आपण पण वाटलेलं ना ह्याच्यात कटलेट अळूवडी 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 आहे, लाडू लाडू आणि आहे, ते पण snack तेच आहे कचोरी नाही काहीतरी रोल वगैरे आहे पनीर रोल वगैरे तुझं आहे ना box? खावा तुम्ही भावी खायला लागली हे. तर मंडळी आता काय व्हिडिओचा हे एंड करतो दुपारचं जेवण हा दुपारचा सार लय उरलेला आता फक्त कुकर लावीत आणि आम्ही जेव हे बघा वाजल्यात आता 9 वाजत आहेत 8:45 वाजून गेलेत तर आता कुकर लावीत भात आणि जे तुकडे ते खाऊया कारण आता जेवण बनव का वेळच नाही आमका हे नटाबटा करे पण सकाळचं पण हा आता कसं वेस्ट करतो हा नाही आणि जेवका आमका लय वाजले लय उशीर झाला आमका जेवका नाही का भूक लागली एका भूक लागली बघ काय सांगता रामायण महाभारत नको सांगू तर मंडळी ईशा क्रिएशन वाल्याने एवढं प्रेमाने आमका बोलवल्याने आमचं एवढं आदर सन्मान केल्याने तर मंडळी आमचं स्वागत खरंच जंगी केल्याने म्हणजे सगळ्यांचंच करत होतं आणि आमचं स्वागत जंगी केल्याने खरंच भारी वाटलं आमका. ढोल ताशे वाजवल्याने आणि ह्या गिफ्ट दिल्याने एवढा प्रशांत खरंच, कॉर्नर ईशा क्रिएशनच्या मनापासून आभार आणि आम्ही त्यांचं ठाण्याचा असल्यापासून आम्ही त्यांचा हे बघतो व्हिडिओ बघतो गेल्या आम्ही गणपतीत पण आमका थंय जाऊचा होता भावीजीसाठी गणपतीसाठी काहीतरी ट्रेडिशनल कपडे घ्यायचे होते पण आमका त्या लांब झाला जाऊ का आमका भेटला नाही कारण जाणं येणं लय लांब पडतात आणि ह्या वर्षी बघा काय हे आता त्यांच्यानी आमका इन्व्हाइट केलं नाही उद्घाटन आणि म्हटलं जेव्हा आम्ही आता भेटलो ना त्यांना चांगलं गेल्या वर्षी आम्ही तुमका भेटू घेणार होतो त्या वर्षी तुम्ही आमका बोलवलास आणि डोंबिवली गेले तुमच्या प्रेमामुळेच झालेला शक्य आणि आपले मराठी माणूस हे उद्योगात काही ना काही पुढे जातात ती चांगली गोष्ट कलेक्शन पण चांगला त्याच्यामुळे डोंबिवली तर शब्द नक्की जावं आणि आपले मराठी उद्योजिकाच आहे ती आणि तिने अजून मला वाटतं पुण्यात वगैरे नाशिक सगळीकडे ठाणे का असेच त्यांना आम्ही शुभेच्छा आमच्यातर्फे देतो आणि आपल्या सर्व स्वीट फॅमिली जेवढे 3 लाखाची 3,20,000ची आपली स्वीट फॅमिली आहे त्या सगळ्यांकडून आपण त्यांना ईशा क्रिएशन का शुभेच्छा देऊया असेच अजून ते शाखा ओपन करत राहू देत आणि त्यांची अशीच भरभराट होऊ देत आणि हे फक्त हे स्वीट फॅमिली म्हणजे हे फक्त भावी जिया मी आणि दीपालीसाठी नाही हे एवढी आपली मोठी फॅमिली आहे त्या सर्वांचा ह्या गिफ्ट वरती अधिकार आहे तर आम्ही तुमच्या तर्फे आम्ही ही घेतलेलं हा म्हणजे तुम्ही आमच्या तर्फे नाही ह्या आपल्या 3,30,000 स्वीट फॅमिली आपल्या दिलेला तर मंडळी तुमच्यापर्यंत आम्ही या पोहोचू शकत नाही व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि असंच प्रेम ठेवा आमच्यावरती आणि ईशा क्रिएशनला तुम्ही भेट देऊ शकता म्हणजे चांगलं आहे कारण आता गणपतीत पण भावीजी आम्ही थेच कपडे घेऊ ते पण दाखवा तुमका आणि गाईस तुम्हाला पप्पा आवडतं मम्मी आवडते जी आवडते की मी आवडते हे भांडण लावू नको तू ह्याच्यात आपल्या सबस्क्राईबर आपल्या फॅमिलीज मध्ये भांडण लावू नको आपले सर्वच फॅमिली स्वीट आहे म्हणजे आम्ही चौघे म्हणा किंवा 3,30,000 ते आम्ही स्वीट आहोत म्हणून ते आमच्या बरोबर जोडले गेले कारण ते पण स्वीट आहे 3,30,000 जेवढे आपल्या फॅमिलीशी जोडलेले आहेत ते सर्वच स्वीट आहेत कोण नाही वर खाली होत असतात कोण वाईट कमेंट करत असतात पण त्याच्या मनासून नसतात
रागाच्या भरात ते कधी कधी ते करत पण असते. चांगले कमेंट करते. 100 पासून हा, 10. आणि एकाने कमेंट केलं मी अगोदर हो, तुम्हाला अशी वाईट comment म्हणजे हा निगेटिव्ह कमेंट करायचे, आता मी positive. पॉझिटिव्ह करतोय. असं परिवर्तन आपण करू, सगळ्यांशी चांगलं वागू, सर्वांशी एकत्र सगळ्यांना राहू, स्वीट करू. सर्वांना स्वीट करू, तसे आम्ही हवं स्वीट. तर म्हणजे चला, जास्त व्हिडिओ लय मोठं होता, एकदा मी बोलूक लागले ना, लय व्हिडिओ मोठं होता, लय व्हिडिओ मोठं होता. पण थंय माका ईशा क्रिएशन वाल्याने बोलूक दिला आणि थंय माझी बोबडी वळली आणि तुमच्या समोर बोलताना मी बोलताना चार चार लोक असले ना पुढे, आता मला सवय झाली फक्त आपल्या कॅमेरे समोर भावी जिया. 30,000 बसलेले असते ना असे, ते पप्पा बी अरे, लाय. 3 लाख नको, 10 जरी तुमचे 30,000 इले ना, 10 जरी हईले ना असे, तरी मी तुमच्या समोर नाही बोलू शकत. हे फक्त आमच्या फॅमिलीतच मी कम्फर्टेबल झालंय आणि मी बोलतोय, कारण मी पहिल्यापासून जरा म्हणजे बोलको होतंय, पण ते आपल्याच मित्र परिवार किंवा आपल्याच फॅमिली सोबत मी बोलायचो. असं सगळ्यांसमोर बोलायची सवय नाही, होईल हळूहळू. म्हणून मी आता कार्यक्रमात जातोय, हळूहळू बोलतोय, 2 वाक्य बोलतोय, 3 वाक्य बोलतोय, आणि जेव्हा मी बोलू लागेल ना तर स्टेज गाजवी नाही तर लोक म्हणाले डायलॉग मारेन मी, म्हणजे जावा. तर म्हणजे चला, हा व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल, कारण तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जेव्हा कोकण आपला जसा जावा, ईशा क्रिएशन पण आपला जसा जावा, खरेदी करा गणपतीसाठी. बार्बिक्यू हा आणि बार्बिक्यू barbecue मध्ये आमचा अजून असा काय वाटतं. रेसिपी करू. नवीन रेसिपी करा, तुम्ही कमेंट करा, आम्ही त्याच्यात तुम्ही काय पण comment इम्प्रूव्ह करा, करू हा. हवा, काय हा हा हे करू तंदुरी का? मसाला आमका हा, अरे तो खूप चांगला मसाला नाही, आहे. म्हणजे तो कलर नाही लो, ती Color फील नाही नाही लो, लो. हा. चव लागली, पण तो कलर दिसू का एकदा पहिला आधी आपण बघतो आणि आपण समाधान होतो Impression. आणि नंतर खातो. नंतर. हा, तर तसं जल्दी झालं करो ना, पप्पा, तर नक्की 20% आम्ही बॅटरी आहे. कुठला हा. कुठला मसाला लवकर. वापरायचा, कुठलं डिश बनवायचे ते नक्की सांगा. हा, नक्की सांगा. चला.